नमस्कार, सुप्रभात. सकाळचे 6 वाजलेत आणि मी निघालो आहे कोकणात माझ्या गावी जायला. सिंहगड रोडवरून माझं गाव जवळपास एक 150 ते 155 किलोमीटर समथिंग असेल. तर चला निघूया. त्यांना जायला ऑप्शन आहेत खूप, ताम्हाणी मार्गे किंवा महाबळेश्वर मार्गे, पण आमचं रेग्युलर प्रेफरन्स असतं की भोर मार्गे जावं. त्या रस्त्याची खूप दिवसांपासून आम्हाला सवय झालेली आहे रेग्युलर त्याच रस्त्याने जाणं, आणि व्ह्यूज वगैरे सीन्स वगैरे खूप छान असतात. आता आपण पुणे बँगलोर हायवेला पोचलो आहे. आता याच रस्त्याने जवळपास एक 29 किलोमीटर जवळपास पुढे आपल्याला भोर रस्त्यापर्यंत जायचं आहे. सकाळी सकाळी बैलगाड्यांचा ताफा मात्र पाहायला मिळाला. मस्त वाटलं एकदम सकाळी सकाळी. हायवेला असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ट्रकवाल्यांपासून खूप जपून राहा. त्यांचा काहीही भरोसा नसतो, कधी कोणत्या साईडला टर्न मारतील. इथूनच कापूरहोळवरून लेफ्ट साईडला वरती प्रतिबालाजीला जाता येतं आणि पुढे गेल्याच्यानंतर भोर साईडला एक रस्ता जातो. हायवे इथं सोडायचा आहे ॲक्च्युअलमध्ये आपल्याला. आणि हे ठिकाण काही सांगायची गरज नाही. भोरमधील सगळ्यात फेमस ठिकाण नेकलेस पॉईंट. कट्टर काळजात उचलीतला गाणं सूर्य निरागसो, इथंच तर शूटिंग झाली आहे त्याची. इथे मी काही वेळ थांबलो, फोटोज वगैरे काढले. सीन ॲक्च्युअलमध्ये पाहण्यासारखा असतो इथे, वेळ कसा जातो कळत नाही. आता हे आहे ना, वरती भाटघर धरण आहे, त्यातून ते नद्याचं पाणी येतं खाली आणि सकाळ सकाळी त्याच्यातून वाफा निघत होत्या. एकदम सीन एकदम मस्त होता, एकदम पाहण्यासारखंच होता. आणि हे ते भाटघर धरण खूप मोठं आहे एकदम. ज्या वेळेला ते धरणाचे दरवाजे उघडले जातात आणि पाणी बाहेर पडतं ना, त्यावेळेचा सीन ॲक्च्युअलमध्ये पाहण्यासारखा असतो. भोर-वरांधा मार्गे प्रवास करत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे धरण निरादेवकर. इथून पुढे जवळपास आहे ना 20 किलोमीटर आपल्याला धरणाच्या शेजारी गोल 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 फिरायला जातं. ही पावसाळ्यामध्ये बघण्यासारखं असतात, उन्हाळ्यामध्ये कधीतरी कंटाळा येतो.
मूर्खासारखी गाडी चालवते. यांनी तर उडवलाच असता आता मला. मुंबई गोवा हायवे. ॲक्च्युली मला फक्त क्रॉस करूनच जायचं आहे. हायवेशी माझा काही संबंध येत नाही. एक शॉर्टकट रस्ता आहे डायरेक्टली शिरगाव फाट्यावरती. महाडवरून जवळपास 26 किलोमीटरवरती माझं गाव आहे. इथून सरळ पुढे करंजवाडी रेल्वे स्टेशन, मग एक रावतळी गाव लागतं. तिथून एक राईट टर्न घेऊन मग आपल्या साईडला जावं लागतं, म्हणजे लाटवण साईडला. आता हे रेवतळ फाटा म्हटलं जातं याला. सरळ हा रस्ता जातो खेड साईडला आणि राईट घेतलं तर एक शॉर्टकट जातो दापोली साईडला. तिथंच त्याच रस्त्यावरती माझं गाव आहे. म्हणजे इथून पुन्हा पुढे सरळ रस्ता जातो जो दापोली साईडला, मुरुड, हरणे या साईडला जातो. राईट मारला तर मग पुन्हा मंडणगड तालुका त्या साईडला जायला रस्ता आहे हा. आणि माझं गाव इथूनच सुरू होतं. आणि फायनली मी माझ्या गावी पोचलो. मुक्काम पोस्ट वलोते, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी. शेवटीला घरी पोचलो.
चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.